हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनल आणि सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी पनीर कसं बनवायचं. एकदम मऊ आणि परफेक्ट असं बनणारं पनीर आज आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता हे पनीर आपण घरीच बनवलं आहे. विकतच्या पेक्षाही भारी आणि एकदम शुद्ध असं पनीर बनतं. यामध्ये दूध पावडर किंवा बाकी गोष्टी न मिसळता फक्त दुधापासून कसे बनवायचे हे पनीर आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतले. फुल क्रीम दूध किंवा म्हशीचं दूध असंही म्हणतात. पातेलं हे आपण गॅसवरती ठेवून गॅस हा सुरू करायचा आहे. गॅस हा मध्यम आचेवरती ठेवायचा आणि आपल्याला हे दूध हे पूर्णतः उकळून घ्यायचं आहे. दूध हे मधून ढवळत राहायचं आहे जेणेकरून याला साई ही जमणार नाही. दुधाची पहिली उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस हा कमी करायचा आहे. दुधाला दुसरी उकळी फुटल्यानंतर दूध हे चांगलं ढवळून घ्यायचे. तोपर्यंत एका मध्यम आकाराच्या लिंबाचा रस हा काढून घ्यायचा आणि जेवढा लिंबाचा रस झालाय तेवढंच पाणी त्यामध्ये टाकायचं. आणि आता या स्टेजला आपण लिंबू आणि पाणी मिक्स केलेलं हे पाणी यामध्ये मिक्स करणार आहोत. अर्धं पाणी आत्ता टाकायचं. हे लिंबाचं पाणी दूध हे फाडण्याचं काम करतं. लिंबाचं पाणी टाकल्यानंतर दूध लगेच फाटतं आणि पाणी एका साईडला आणि ही मलाई एका साईडला होण्यास सुरुवात होते. अर्धं राहिलेलं लिंबाचं पाणीही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. दूध हे चांगलं असं फाडण्यास सुरुवात झालेली आहे. पाणी हे एका साईडला आणि मलाईही एका साईडला पूर्णतः होत आहे. बघू शकता हिरवं असं पाणी तयार झालं आहे आणि ते वेगळं आणि मलाई वेगळी झालेली आहे. आणि आपण आता गॅस बंद केला आहे. लिंबू आणि पाणी हे मिक्स करून टाकल्यामुळं आपलं पनीर हे एकदम मऊ बनतं. फक्त लिंबाचा रस टाकल्यावर आपलं पनीर हे थोडंसं कडक बनतं. त्यामुळे पाणी आणि लिंबू दोन्ही मिक्स करायचे. आपलं दूध हे चांगलं असं फाटलेलं आहे आणि आता आपण एका चाळणीच्या सहाय्याने हे पनीर एका साईडला आणि पाणी गाळून घेणार आहोत. हे चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतल्यानंतर आपल्याला प्यायच्या पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 4-5 वेळा धुवायचं आहे जेणेकरून आपण लिंबू टाकलेला वास याला राहणार नाही. तुम्ही डायरेक्टली रनिंग वॉटरमध्ये याला धुवू शकता. पनीर हे प्रोटीनयुक्त असतं त्यामुळे हे नेहमी खावं आणि ते जर घरी बनवलं तर आणखी चांगलं. आपलं पनीर हे स्वच्छ असं धुवून तयार आहे. आणि आता आपण एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. रुमाल हा एका भांड्यावरती असा पसरून ठेवायचा आणि त्यावरती आपण हे बनवलेलं पनीर टाकायचं. आता रुमालाचे सर्व काठ एकत्र करून आपल्याला यातलं पाणी सगळं हे पिळून काढायचं आहे. जेवढं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं पाणी हे यामधनं पिळून काढायचं आहे. पाणी हे चांगलं असं पिळून काढल्यानंतर आपण पनीर असलेला रुमाल हा एका ताटात ठेवायचा आणि त्यावरती एक जड असं काहीतरी ठेवायचं आहे जेणेकरून यामध्ये थोडंफार पाणी राहिलं असेल तेही निघून जाईल आणि पनीरलाही चांगला असा शेप येईल. माझ्याकडे एक डब्बा हा सामानाने भरलेला आहे. तो डब्बाच मी यावरती ठेवणार आहे. साधारणतः 1.5-2 तास आपल्याला हा डब्बा पनीरवरती असाच ठेवायचा आहे. दोन तास झालेले आहे ना. आता आपण चेक करणार आहोत आपलं पनीर बनलं आहे की नाही. वाव, तुम्ही बघू शकता एकदम मस्त घरच्या घरी बनवलेलं पनीर हे आपलं तयार आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम मस्त सॉफ्ट असं हे पनीर बनलं आहे. लॉकडाऊनच्या काळात बाहेर पनीर कसं बनवतात कसं नाही त्यापेक्षा आपण घरीच हे पनीर बनवून खा. बाजारातलं पनीर फ्रेश असतं की नाही, त्यामध्ये काही मिक्सचर आहे की काय, हे खूप साऱ्या शंका मनात असतात. त्यापेक्षा हे पनीर घरीच बनवा. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेहमीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.